आता प्रवाशांसाठी एक दिलासादायक बातमी, कोरोना काळात बंद झालेली बदलापूर पनवेल बस सेवा पुन्हा सुरू करण्यात आली आहे. कोरोना काळात लॉकडाऊन मध्ये बदलापूर पनवेल बस सेवा बंद करण्यात आली होती. त्यानंतर राज्यभरात एसटी कर्मचाऱ्यांचा संप सुरू असल्यामुळं लॉकडाऊनचे नियम शिथिल केल्यानंतरही बस सेवा सुरू झाली नव्हती. एसटी कर्मचाऱ्यांचा संप संपल्यानंतर प्रवाशांच्या मागणीनुसार तब्बल 2 महिन्यानं बदलापूर पनवेल एसटी बस सेवा सुरू करण्यात आली आहे. कोरोना काळात बदलापूर शहरातून केवळ शासकीय कार्यालय आणि अत्यावश्यक सेवेमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी बस सेवा सुरू होती. त्याचवेळी बदलापूर पनवेल बस सेवा सुद्धा बंद करण्यात आली होती. त्यामुळे अनेक प्रवाशांना रेल्वेनं प्रवास करून पनवेल गाठावं लागत होतं. अखेर बदलापूर शहरातून पनवेल बस सेवा पुन्हा सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे प्रवाशांना दिलासा मिळाला आहे. प्रवाशांनी या बस सेवेचा लाभ घ्यावा असं आवाहन महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या वतीनं करण्यात आलंय. कोरोना काळात गाड्या बंद होत्या आणि प्रवाशांची पण आता मागणी आली आणि मागणीनुसार 12:05 पासून गाड्या चालू केलेल्या आहेत आणि प्रवाशांच्या मागणीनुसार गाडी चालू आहे. तरी प्रवाशांनी त्याचा लाभ घ्यावा. सकाळी सुटण्याचा टायमिंग 6:15, 8:30, 9:30, संध्याकाळी 5:30, येण्याचा टायमिंग 15 वरनं, सकाळी 6:50, 7:50, संध्याकाळी 4:15 आणि 6:30. अशा गाड्या चालू झाल्या तर प्रवाशांचा लाभ घ्यावा आणि जास्त प्रवास करावा आणि त्यामुळे अजून गाड्या वाढू शकतात.